नमस्कार. आज आपण अगदी 15 मिनिटांमध्ये मौसूल जाळीदार ढोकळा कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण एका भांड्यात घेणार आहोत 1 कप पाणी. यामध्ये घालायचं आहे 1 मोठा चमचा तेल, 1 मोठा चमचा मी साखर घातली आहे. ह्यात 1 चमचा सायट्रिक ॲसिड घालायचं. ह्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ. आता हे सगळे जिन्नस 4 ते 5 मिनिटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जोवर सायट्रिक ॲसिड आणि साखर छान विरघळत नाही तोवर आता हे मिश्रण व्यवस्थित फेटून झालं की ह्यावर ठेवायची गाळणी किंवा चाळणी आणि ह्यामध्ये घालायचं आहे 1 आणि अर्धा कप म्हणजे 1.5 कप बेसन आणि हे बेसन छान चाळून घ्यायचं आहे या पाण्यामध्ये. त्याचबरोबर हळद घालायची आहे बेसनमध्ये आणि ही व्यवस्थित चाळून घेऊ. ही स्टेप अत्यंत गरजेची असते. आता यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालायचा आणि हे एकत्र 4 ते 5 मिनिटं एकाच डिरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. या पद्धतीने हे फेटत असताना ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. मिश्रण छान 4 ते 5 मिनिटं फेटून झालेलं आहे. आता त्यावर झाकण ठेवूयात आणि 10 मिनिटासाठी हे मुरण्यासाठी हे ठेवून द्यायचं. इथे साधारण 10 ते 15 मिनिटं मी बॅटर पेस्ट करून घेतलेला आहे. हलकेसे बबल यायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकाल की छोटे छोटे बबल्स येतात. 10 ते 15 मिनिटानंतर आता यामध्ये घालूयात 1 चमचाभर खायचा सोडा. खायचा सोडा घातला की हे पटकन आपल्याला मिक्स करायचं आहे. तर इथे आपलं बॅटर मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. आता कुकरचा डबा घ्यायचा. ह्या डब्याला आधी आतून सर्व बाजूने ब्रशने तेल लावून घ्यायचं आणि नंतर ह्यामध्ये हे बॅटर घालूया. बॅटर व्यवस्थित घालून झालं की डबा हलकासा टॅप करायचा आणि आता कुकरमध्ये यावर हा डबा ठेवूया आणि यावर कुकरचं झाकण लावूया. कुकरचं झाकण पूर्णशक्ती शिवाय लावायचं. आता मध्यम आचेवर साधारण 15 मिनिटं हे स्टीम करण्यासाठी ठेवलं आहे. 15 मिनिटानंतर मी इथे ढोकळा मस्त असा स्टीम केला आणि ढोकळ्यामध्ये टूथपिक घालून चेक केलं तर टूथपिकला ढोकळा अजिबात चिकटत नाही. म्हणजे आपला ढोकळा मस्तपैकी स्टीम झाला आहे. तर हा ढोकळा आता थंड करून घेऊ. आता तडक्यासाठी इथे कढईमध्ये चमचाभर तेल गरम केलेला आहे. यामध्ये सगळ्यात आधी मोहरी घालूया. यामध्ये घालूया कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालून आता हे छान मिक्स करूया. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. यामध्ये साखर 1 चमचा घालून मिक्स करून घेऊ. यामध्ये आता अर्धा कापलेला लिंबू घालून मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर आता गॅस बंद करूया. आता आपण या ढोकळ्याचे आधी पीसेस करून घेऊ. तुम्ही इथे बघू शकाल ह्या ढोकळ्याला जाळी मस्त आलेली आहे. परफेक्ट असं स्पॉन्जी झाला आहे. तुम्ही बघू शकता. आता सगळ्यात आधी आपण ह्यावर घालूया तडका. याआधी आपण बनवून घेतलं होतं हे पूर्ण घालून घ्यायचं ढोकळ्यावर. ह्यामध्ये छान सूप होतं. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर इथे आपला खमंग ढोकळा बनवून तयार आहे. हा तुम्ही आंबट गोड चटणीसोबत सर्व करू शकता किंवा हिरव्या चटणीसोबत अप्रतिम लागतो. तर ही खमंग ढोकळ्याची रेसिपी तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करून पहा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजे जेणेकरून तुम्हाला आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. तर लवकरच भेटू असंच एखाद्या छान